जून जो आसा पळय हो शिवसेनेचो स्थापना दिवस आसा. 19 जून 1966 साली बाळासाहेबान मुंबई शिवसेनेची स्थापना केली आणि त्या अनुषंगान आता 60 वर्षां पूर्ण जाता. म्हणून आम्ही 17, 18 आणि 19 तीन दीस हो आमचो मोठो कार्यक्रम आहा. 17 आणि 18 तारखेक आपली मेंबरशीप ड्रायव्ह म्हणजे सदस्य नोंदणी मोहीम जातली. त्याच प्रमाणे आता पावस पडटा म्हणून आम्ही लोकांक क्षेत्रा वाटप आमचो कार्यक्रम जातलो. हेका लागून आमचे मुंबईतील काही पदाधिकारी आणि आमचे स्थानिक पदाधिकारी मेळून 2 दिसाचो कार्यक्रम आसतलो. आणि 16 तारखेक गजानन कीर्तीकर जे आमचे संपर्क नेते आहात, माजी मंत्री महाराष्ट्राचे आणि जे लोकसभेचे माजी खासदार यांचो दौरो जो आसा तो 16 तारखेच्यान चालू जाता. 16 तारखेक ते येतले. 17 तारखेक सकाळी 11 तेजी मिनेजिस ब्लॉकांच्या हॉलात पत्रकार परिषद आहा. आणि 18 तारखेक 18 जून क्रांती दिन असल्यामुळे 18 तारखेक सरकारचो कार्यक्रम जाल्या उपरांत आम्ही बी हांगा आझाद मैदानाचेर थंय पुष्पगुच्छ ते प्रदान करतले. 19 तारखेक सांजचो 4 वरांचेर 4 ते 5 मेरेन संत गाडगे महाराज हॉल सभागृह परवली हांगा स्थापना दिवसा निमतान मोठो कार्यक्रम आहा. 4 ते 5 थंय रजिस्ट्रेशन कार्यक्रम आसतलो आणि च्या पानाचो कार्यक्रम आसतलो. स्थानिक आमच्या शिवसैनिकांक जे उपस्थित आहात तांकां. आणि 5 ते 6:30 मेरेन सांस्कृतिक कार्यक्रम आसतलो जो कलांगण फोंडा महेश सतरकर प्रस्तुत हो आमचे जे गोंयची जी कला आसा ती पेश करपाक लागून 5 ते 6:30 मेरेन तो कार्यक्रम आसतलो. आणि 6:30 ते 7:30 मेरेन आमची जे आमचे प्रमुख पदाधिकारी आसतले त्यांचो तो 1 वराचो कार्यक्रम आसतलो. अशी कार्यक्रमाची रूपरेषा आणि ह्या संबंधी आणि तुमकां डिटेल सांगपाक लागून आमचे जे मुद्दाम खास करून मुंबईहून येयल्या आमचे समन्वयक अरुण मोरेजी हे तुमकां संबोधित करतले. आज 60 वर्ष शिवसेनेला पूर्ण झालेली आहेत. या 19 जूनला होती आणि त्या निमित्ताने मुंबईच्या बाहेर शिवसेनेचा वर्धापन दिन कधीच साजरा झालेला नाही. पण या गोव्यामध्ये शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करावा अशी माननीय एकनाथजी शिंदे यांची इच्छा होती आणि म्हणून गोवा राज्य शिवसेनेच्या वतीनं आम्ही गोव्यामध्ये शिवसेनेचा 19वा वर्धापन दिन साजरा करतोय. हा वर्धापन दिनला शुभेच्छा देण्यासाठी आणि तुम्हाला सगळ्यांचे आशीर्वाद घेण्याकरता शिवसेना नेते, माजी खासदार, माजी मंत्री श्री गजानन कीर्तीकर इथे येणार आहेत. शिवसेनेचे काही माजी नगरसेवक, माजी विभाग मुंबईचे हे सुद्धा या कार्यक्रमाला इथे येणार आहेत. आणि हा कार्यक्रम करताना हा 3 दिवसाचा कार्यक्रम असा ठेवला आहे की 17 आणि 18 आमचे शिवसेनेचे गोव्यातील पदाधिकारी आणि मुंबईचे पदाधिकारी संयुक्तरित्या प्रत्येक विधानसभेमध्ये फेरफटका मारतील, लोकांना भेटतील, लोकांचे आशीर्वाद घेतील. पावसाळा असल्यामुळे त्यांना या शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त छत्र्यांचं वाटप करतील आणि त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या अडीअडचणींचा आढावा घेतील. अशा प्रकारचा हा 17 आणि 18 2 दिवसाचा कार्यक्रम असेल. 19 तारखेला संध्याकाळी 4 वाजता एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनाच्या मधल्या वेळामध्ये शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा केला जाईल. त्यावेळेला माननीय श्री गजानन कीर्तीकर हे सर्व उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत आणि हजारोंच्या संख्येने, शेकडोंच्या संख्येने गोव्यातील शिवसैनिक, गोव्यातील जनता या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे. संत गाडगे महाराज सभागृह इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आम्हाला आता भीती वाटायला लागली आहे की हा हॉल खरोखर आम्हाला पुरणार आहे की नाही. कारण एकंदरीत आता या 2 दिवसात मी आज सकाळी आलोय, पण 2 दिवसात या आमच्या राज्यप्रमुखांनी आणि सचिवांनी जो आढावा घेतला, आमचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विधान संपर्क प्रमुख यांनी जी काही मेहनत गेल्या 3-4 दिवसात केली आहे आणि त्यांच्याकडनं जे फीडबॅक मला मिळालेलं आहे त्याच्यावरनं आता मला असं वाटायला लागलंय की हा हॉल आम्हाला पुरणार आहे की नाही. कारण त्या हॉलची कॅपॅसिटी खूप कमी आहे आणि येणाऱ्यांची संख्या जास्त वाढते. त्यामुळे या लोकांना कसं अकोमोडेट करायचं किंवा बाहेर त्यांच्यासाठी काय वेगळी सोय करायची याचाही विचार आम्ही आता करतोय. आणि म्हणून तुम्ही सगळ्या पत्रकारांनी या महाराष्ट्रामध्ये जशी शिवसेना मराठी आणि भूमिपुत्रासाठी उभी राहिली तशीच या गोव्यामध्ये
तीच शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उभी राहू पाहतीये आणि आज गोव्यामध्ये भूमिपुत्रांवर प्रचंड अन्याय होत आहे. मराठी माणसांवर प्रचंड अन्याय होतोय. आज परप्रांतीयांचा लोंढा या गोव्याकडे वाहत चाललेला आहे आणि गोव्यातील स्थानिक जनतेला त्यांच्या लाभांपासून वंचित ठेवले जात आहे आणि हे लाभ या कुठलंही सरकार याच्याकडे बघायला तयार नाही. गोव्यातल्या मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत. बाहेरचे परप्रांतीय येऊन इथे नोकऱ्या पटवत आहेत. वेगवेगळ्या मोठमोठ्या इथे इंडस्ट्रीयल काही प्रगती झालेली नाही. कुठली औद्योगिक प्रगती झालेली नाही. पण प्रगती होते असं मात्र गोवा सरकार सांगतंय. पण ही प्रगती खरोखर घडवायची असेल तर आज तुम्ही बघा, तुम्ही पेपर वाचत असाल, तुम्ही बातम्या वाचत असाल, ऐकत असाल, आज या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी जो प्रचंड बदलाव घडवून आणला आणि तसा बदलाव या गोव्यामध्ये जर घडवून आणायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या मागे तुम्ही सर्व लोकांनी मतदारांनी उभं राहा हे आवाहन करण्याकरता आणि त्यांना विनंती करण्याकरता एक प्रयोजन या स्थापना सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही योजलेलं आहे. आणि म्हणूनच कधी नव्हे तो शिवसेनेच्या 60 वर्षाच्या इतिहासामध्ये प्रथमच महाराष्ट्राच्या बाहेर शिवसेनेचा स्थापना सोहळा 19 जूनला आम्ही गोव्यात करत आहोत. आपण सर्वांनी या कार्यक्रमात अवश्य उपस्थित राहावं. मी सगळ्या गोवेकरांना या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्ताने विनंती करतो. मराठी अस्मिता, गोव्याची अस्मिता, स्वतःची अस्मिता जर टिकवायची असेल तर आपण सर्वजण शिवसेनेच्या मागे म्हणजे माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या मागे उभे राहा. त्यांचे हात बळकट करा आणि मग पहा कशी गोव्यामध्ये क्रांती घडून येते. जय गोमांतक.